सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर। उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत। सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स। संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। कॉक्रोच जनता पार्टीनं पत्रकार परिषद घेत पुण्यातील आंदोलनाबाबत माहिती दिली। पाहूयात। सर, I want to ask if we can't even get a simple resignation, if the government is not ready to even admit the mistake, how can we expect them to resolve the entire education system? It starts with taking responsibility. It starts with acknowledging the mistake. If you're not even ready to acknowledge the mistake, how are you going to fix the system? So, लास्ट जनता मंदिर में जो हुआ उसमें काफी बच्चों का ऐसा कहना था कि उनसे उनको स्टेज पे नहीं बुलाया गया या उनसे बात नहीं करवाया गया। तो इस पर हम बहुत बच्चे देखेंगे जो एक्चुअली उनके मुद्दे बात करेंगे स्टेज पे। नहीं, बिल्कुल बिल्कुल। और जंतर मंदिर पर तो मतलब पूरा स्टेज भर गया था। मुझे रिक्वेस्ट करनी पड़ रही थी, प्लीज सारे लोग स्टेज पर मत आइए वरना स्टेज गिर जाएगा। तो हमसे जितना हो सकता था हमने किया, बट जैसे कि बहुत ही ऑर्गेनिक मूवमेंट है, हमारे पास कुछ रिसोर्सेस नहीं है, कुछ नहीं है, तो बहुत ही ज्यादा थोड़ा मैनेजमेंट को डिफिकल्ट हो रहा था। बट गोइंग फॉरवर्ड वी आर लर्निंग, क्योंकि हम भी पहली बार कर रहे हैं। हम कोई सीजन पॉलिटिशियन नहीं है, सीजन मूवमेंट चलाने वाले नहीं है, हम सब पहली बार कर रहे हैं। तो गोइंग फॉरवर्ड वी विल इम्प्रूव इट। और अभी मुझे लगता है कि विश्वम्बर सर और असीम सर को थोड़ा बोलना है। नीटचा जो घोटाळा आहे तो 2024ला पण झालेला होता। तुम्ही आता ते वारंवार होते, त्याच्याबद्दल काय, त्या प्रशासनाबद्दल, त्या नीटच्या संस्थेबद्दल तुमचं मत काय? तुम्ही धर्मेंद्र प्रधानचा राजीनामा मागताय, मात्र प्रशासकीय जे अधिकारी होते एनटीए मधून कुठला अटक झाली, सीबीआय त्याची चौकशी करते, त्याच्याबद्दल तुमचं व्यक्तिगत मत काय? 2024 मध्ये पण हाच विषय समोर आला। 2024 मध्ये तुम्हाला वाटलं नाही की तेव्हा पण मुद्दा उचलावा म्हणून? सर, 2024 मध्ये मी अमेरिकेला होतो, माझं स्वतःचं एज्युकेशन चालू होतं। हो, आलो ना सर। मग आता सर, तुम्ही अण्णा मुवमेंटचं जे बोललं जाते आता त्या अण्णा मुवमेंट नंतर एक प्रश्न फक्त सर, तेव्हा माझं स्वतःच कोणी आंदोलन करावं हा त्या माणसाचा तेव्हा ते म्हणतात। त्यामुळे तुम्ही तेव्हा कुठे होता? मला जर उद्या विचारलं आम्हाला की आणीबाणी कुठे होता, तुम्ही 6 वर्षात होतो, आणीबाणी तुम्ही असणारच नाही। मला वाटतं आपण लॉजिकल होऊया ही प्रेस कॉन्फरन्स। 2024 मध्ये ते सध्या त्यांना ती प्रेरणा नाही झाली, आता त्यांना प्रेरणा आम्हाला प्रश्न विचारायला आता प्रेरणा आहे। सर, एक फक्त अण्णा मुवमेंटचं जे बोललं जाते ना, त्या मुवमेंट नंतर काय झालं, कसे राजकीय पक्ष स्थापन झाले, खासदार आमदार म्हणून सत्तेत बसले, अभिजित तितकेंना जर कंपॅरिझन करत असतील आता, तर पुढे जाऊन मग तुम्ही टॅकल कसं करणार? तुमच्यातून पण काही जण फुटतील, पक्ष स्थापतील, मग तो पक्ष दिल्लीत किंवा इतर ठिकाणी स्थापन करतील। या मुवमेंटचं त्या मुवमेंटचं जर कंपॅरिझन होत असेल तर तुम्ही टॅकल कसं करणार सगळ्या? सर, मी तेव्हा 16 वर्षाचा होतो, मी स्वतः शाळेत होतो, तर मी त्याच्यावर काही जास्त बोलू नाही शकत। बट गोइंग फॉरवर्ड वी विल ट्राय टू लर्न and we will try to take feedbacks, inputs and suggestions from everybody so that we won't repeat the mistakes that others have repeated. Yes. So जैसा कि आज हम सबको पता है कि पुणे में शाम 4 बजे कॉकरोच जनता पार्टी का आंदोलन होने जा रहा है। उस आंदोलन को सपोर्ट करने के लिए पुणे के महाराष्ट्र के बड़े ही सोशल एक्टिविस्ट विश्वम्बर सर और असीम सर हमारे सपोर्ट में आए हैं। उन दोनों का मैं बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूँ। और उनके साथ ही सोनम वांगचुक जी भी हमारे साथ जुड़ने वाले आज शाम को 4 बजे। और इसके साथ ही आज हम एक बहुत बड़ी अनाउंसमेंट करने जा रहे हैं, जो हमारे एजुकेशन मैनिफेस्टो रहेगा, जिसके रिगार्डिंग गवर्नमेंट जो एग्जाम्स लेती है, एंट्रेंस एग्जाम, कॉम्पिटिटिव एग्जाम्स, उसमें क्या क्या सुधार हो सकते हैं, उसको लेकर हम बहुत बड़ी अनाउंसमेंट करने जा रहे हैं। थैंक यू। और अभी मैं रिक्वेस्ट करता हूँ विश्वम्बर सर और असीम सर को बात करने के लिए। थैंक यू। हे सांगायचंय की आम्ही इथे आलो याचा अर्थ बरेच जण आम्ही आता या नेतृत्व असं काही नाही। अभिजितला आम्ही पहिला सल्ला दिला की जे काही कार्यकारिणी असेल, जे काही निर्णय घेणारे लोक असतील ते सगळे 35च्या आत असावेत, असा आम्ही पहिला सल्ला अभिजितला दिला। मला असं वाटतं की खूप दिवसांनी आम्हाला मेनस्ट्रीम मीडियाच्या माहितीची सवय नव्हती, आज सगळे आले, त्याबद्दल आभारी आहे तुमच्या सगळ्यांना। मला असं सांगायचं आहे की पत्रकार म्हणून तुम्ही या सगळ्याकडे तुमचे चॅनल्स किंवा तुमचं वर्तमानपत्र किंवा काय त्यांचा इश्यू वेगळा आहे, त्यांचा एक त्यांचा मॅनेजमेंट आहे, पण भारतीय पत्रकार म्हणून या आंदोलनाकडे माझी तुम्हाला विनंती आहे
की तुम्ही सकारात्मकपणे पहा की 12 वर्ष या देशात धुमाकूळ चाललेला आहे. पत्रकारांचा सगळ्यात मोठा अपमान या 12 वर्षात झालेला, एकही पत्रकार परिषद न घेऊन की आम्ही तुम्हाला नाही मोदत, आम्हाला नाही द्यायची पत्रकार. या वातावरणात एक तरुण मराठवाड्यासारख्या भागातून शिकून पुण्यात आलेला, पुण्यातून गेलेला उभा राहतो आणि त्याच्या मागे एक पाठिंबा उभा राहतात. ते फॉलोअर कसे आले वगैरे ते चौकशी पोलीस करेल ना, त्यांनी कंप्लेंट केली तर त्याची चौकशी होईल आणि त्या चौकशीतून काय निष्पन्न व्हायचं तर होईल. आजच काही तुम्ही दोष नाही घेऊ शकत. हा तरुण उभा राहतो. अभिजित मध्ये मला एक अतिशय उत्तम नेता दिसतो, अचिमला पण तो दिसतो आणि म्हणून आम्ही पाठिंब्यासाठी आलो. आमचा या आंदोलनातला हस्तक्षेप शून्य असेल. अभिजितने जेव्हा विचारलं आम्ही सल्ला जरूर देऊ, गोष्टी सांगणे नियुक्तीचे द्वारा, पण आमचा कार्यकारिणी आणि हे सगळं जे आहे ते सगळं अभिजित नेता आहे. आता अभिजितला त्याची 35 वर्षाची आखरी कार्यकारिणी करायची आहे आणि तुम्ही तरुण नेतृत्वावर विश्वास ठेवा. माझा पुढच्या पिढींवर फार विश्वास आहे. दुर्दैवाने काय होतं माहिती का, प्रत्येक पिढीला वाटत असतं आमची पिढी शेवटची सगळ्यात चांगली पिढी या पृथ्वीवरची. असं काही नसतं. इव्होल्युशनची, उत्क्रांतीची थेअरी सांगते की पिढ्या प्रगत होत जातात. ही पुढच्या पिढीचं हे आंदोलन हे लक्षात घ्या. सकारात्मक बाजू याची अशी पहा की आपल्या आसपास ज्यांची जी आंदोलन झाली नेपाळ वगैरे ती हिंसक झाली. सकारात्मक आहे की अभिजित दिपके पहिल्या दिवसापासून गांधी आणि आंबेडकर याचा आपलं हे आंदोलन हिंसक नाही, हा सत्याग्रह अहिंसक आहे. हे जर तुम्हाला पत्रकार म्हणून तुम्हाला हायलाईट करता आलं तर ते फार बरं होईल की या देशात गांधी आंबेडकरांच्या मार्गाने आजही आंदोलन करावं असे का 30 वर्षाच्या मुलाला 32 वर्षाच्या मुलं वाटतं. हे तुम्हाला हायलाईट करता आलं तर फार उपकृत होईल मी तुमचा, की हा देश आजही त्याच रस्त्यावर चालू शकतो. हे आणि आपले जे सगळे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न अभिजित हे आता नवीन सुरू झाले. 15 दिवसापूर्वी तो बाळ आहे, हे अगदी शिशु याच्यातला हा आहे. सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडे नसतील. मी काही जयप्रकाश नारायणांची समग्र क्रांती घेऊन अभिजित इथे आले असं नाही मला वाटतं. आणि ती तयारी जयप्रकाशांची त्या वयात झाली होती. अभिजितचं ते अजून अभिजितला या गोष्टीत पुढे जायचं, ही संघटना वाढवायची, त्यांची पार्टी वाढेल, त्या पार्टीचं पुढे काय ठरलं ते राजकारणात येतील का नाही, हे सगळे प्रश्न आज अभिजितच्या पण डोक्यात नसतील कदाचित. ती करत, कारण ते जेवढं स्पॉरॅडिकली झालं, ज्या एका आवेगात ते झालं त्याचं ते काही अपेक्षित नाही. पण मला असं म्हणायचं की मी का उभा आहे या आंदोलनामध्ये, तर 12 वर्षाची हुकुमशाही, दडपशाही, ज्याच्यावर मेन स्ट्रीम मीडियाने दुर्दैवाने कधीही प्रश्न विचारले नाही. प्रश्न काय विचारले तर आंबा कसा खाता, चिरून का कापून वगैरे वगैरे, ते प्रश्न घेऊन ईडीची दडपशाही कालपर्यंत, पश्चिम बंगालमध्ये लोक फोडण्यापर्यंत कालची, हे तुम्हाला लोकशाही वाटते का सगळ्यांना? आणि जर लोकशाही वाटत नसेल तर तुम्ही ज्यांना प्रश्न विचारायचे त्यांना विचारले नाही. ते प्रश्न घेऊन हा जो मुलगा उभा आहे, हा तुमचे माझे प्रश्न घेऊन उभा आहे. हा मुलगा तुमचे आणि माझे, हा जर हुकुमशाहीच्या विरोधात बोलतो तर भारतीय मीडियाच्या स्वातंत्र्याच्या बाजूने हा मुलगा बोलतो हे लक्षात घ्या. आणि म्हणून तुमचा पत्रकार म्हणून दृष्टिकोन अत्यंत सकारात्मक असावा अशी माझी अपेक्षा आहे. मी तुमच्या काही गोष्टी समजू शकतो. मी व्यावहारिक पातळीवर मीडियाचे मालक आणि त्यांचं हे मी सगळं समजू शकतो. पण भारतीय लोकशाही जर वाचवायची असेल तर आता जनआंदोलनांना पर्याय नाही. राजकीय लढाई माझ्या मते मतपेटीची आता ही फार वेगळी झालेली आहे. आता तुम्ही तिथे जर अशी धोरण असेल सत्ताधारी पक्षाचं की आम्ही तुम्हाला ईडी लावून तुमची माणसं आधी पळवणार आणि तुमची जी निवडून येतील तीही फोडणार आणि याच्यावर जर कोणी बोलत नसेल तर आता जनआंदोलनाशिवाय पर्याय नाही. आणि ते जनआंदोलन घेऊन अभिजित, आज अभिजितचा अजेंडा शिक्षणाचा आहे. मी सोनम वांगचुकांचं सकाळी स्टेटमेंट वाचलं, ते म्हणले मी पुण्याला येतो आणि मी पर्यावरणाचा अजेंडा घेऊन येतो. आता अजेंडा येईल ना, शिक्षणाचा येईल, पर्यावरणाचा येईल, आरोग्याचा येईल. एक चांगलं आंदोलन उभं राहील अशी मला या आंदोलन शक्यता दिसते आणि म्हणून आम्ही आलो. मला मुद्दाम खुलासा करायचा, काही लोकांनी लगेच सुरू केलं. सरकारच्या विरोधामध्ये एखादा निर्णय घेतला जातो त्यासाठी सामाजिक कार्यकर्ते हे विरोधी पक्षाच्या बाजूने बोलतात, म्हणजे सरकार कसं चुकीचं आहे. आता राजस्थितीत आंदोलन करतो, मात्र एकाही विरोधी पक्षाचा त्याला पाठिंबा येत नाही. देशामध्ये राहुल गांधींसारखा लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेता आहे, काँग्रेस देशातली सगळ्यात मोठी विरोधी पक्षाची संघटना आहे, तरी सुद्धा अभिजितला पाठिंबा दिला जातो. तुम्हाला असं वाटतं नाही की तुमचं सुद्धा धोरण जे आहे ते लवचिक आहे, जसं वेळ बदलेल तसं बदल नाही? धोरण माझं नाही, धोरण अभिजितचं आणि त्यांच्या टीमचं, हे पहिलं क्लिअर करतो. दुसरी गोष्ट, हर्षवर्धन सपकाळांचा व्हिडिओ तुम्ही पाहिला की नाही मला माहिती नाही, त्यांनी पाठिंबा दिला त्याला. मला खात्री आहे की राहुल गांधींपासून सगळे विरोधी पक्षातील लोक, त्यांना सगळ्यात जास्त जर कोणी अफेक्टेड तो विरोधी पक्ष आहे. या देशातला कोणता पक्ष राहिला फोडायचा अनएथिकली? कोणी पैसे पेरले, कोणी माणसं पेरली, कोणी लोक फोडले, कोण अगदी काल निवडणूक झाली की आज काल आमदार विकत घेते, कोण करता येईल? सगळ्यांना माहिती आहे. विरोधी पक्ष सगळे येतील काही दिवस त्या आंदोलनात, जसं अभिजितने अगदी बरोबर सांगितलं की क्रेडिबिलिटी एस्टॅब्लिश होणे, विश्वासार्हता त्या आंदोलनाची तयार होणे, याच्यासाठी काही दिवस जावे लागतात. आणि ती ताकद आज अभिजितकडे आज काही नाही.
अभिजितकडे आज शिक्षणाचं काय असेल तेवढं भांडवल आहे, मागे फक्त हे 2, बाकी तिसरं भांडवल अभिजितकडे काही नाही, कॉक्रोच पार्टीकडे पण यांचं काही नाही. आज जी मुलं येतात ती अत्यंत की त्यांचं राजकारणाचे संबंध नव्हतं अशी मुलं आहेत की काही पिढीदार घराण्यातली कोणी राजकारणी नाहीये. पण या मुलांना यांना एक संधी तर द्या, काय करतात ते तर बघा, नाही तर आपणही अभिजितवर टीका करू, पुन्हा इथेच प्रेस कॉन्फरन्स म्हणून अभिजितचं काही चुकलं तर आपण टीका करू, पण आता एक संधी दिली पाहिजे असं मला वाटतं. तर पण तुम्ही म्हटले सकारात्मक पत्रकारांनी बोला, पत्रकार सकारात्मक तुम्हीच बघताय त्याच्याकडे. मात्र ज्या पद्धतीने अण्णा आंदोलनात जे राजकीय चेहरे होते तेच राजकीय चेहरे पुन्हा 10 वर्ष सत्तेत बसले, राजकीय पक्ष झाला, त्याची पुनरावृत्ती 14 वर्षांनी जर अभिजितच्या या सगळ्या आंदोलनातून तयार झाली तर तो होऊ नये याच्यासाठी आमचा सकारात्मक दृष्टिकोन प्रश्न विचारण्यात आहे. त्याच्यावर तुमचं मत काय? आपल्याला याबाबतची आपली दृष्टी बदलली पाहिजे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आंदोलनातून पक्ष तयार होणं पाप नाहीये. काँग्रेस याच पद्धतीने तयार झाली, जनता पक्ष याच पद्धतीने तयार झाला, त्याच्यातून एक आम आदमी पार्टी निघालेली फार फरक पडत नाही. या देशात 5,000 गोष्टी लक्षात घ्या सर, 2 मोठी आंदोलनं झाली स्वातंत्र्याच्या नंतर, एक अण्णा मुवमेंट, दुसरे शेतकरी आंदोलन. त्या दोन्ही आंदोलनातून नेते तयार झाले. या दोन्ही आंदोलनातून जे नेते तयार झाले त्यांनी पुढे कसं राजकीय समीकरण बदललं. आता जो तुम्ही बोलताय तो सगळा भाजपचा दोष आहे. सत्तेत ते आहेत म्हणजे तुम्ही त्यांच्या विरोधात बोलताय. माझा मागाचाही प्रश्न अभिजितजींना तोच होता की जर असं झालं तर तुम्ही टॅकल कसे करणार आहे त्या सगळ्या गोष्टी. उद्या पुणे तरी अण्णा सर, कासिम सरदे उठतील, आमदार होतील, तुम्ही उठाल आमदार, मग हे टॅकल कसे करणार. उदाहरण म्हणून तुमचं नाव दिलं. एक मिनिट, आमदार होणं चुकीचं आहे का सर? सर तेच मला प्रश्न माझा देशात आम्हाला टॅकल कसं करणार तुम्ही? नाही, एक मिनिट, चुकीचं आहे का? नाही, चुकीचं म्हणत नाही. तुम्ही टॅकल कसं करणार? अहो सर, पुढं काय नाही, झालं? त्याचं टॅकल काय करू मी? त्याचे टॅकल काय करायचंय? जे लोक निवडून येतील ते जनतेच्या मतांनी निवडून येतील, त्याचे टॅकल काय करायचंय? म्हणजे पाप कशाला म्हणून ठेवताय तुम्ही? डेमोक्रेसी काय? डेमोक्रेसीमध्ये जास्तीत जास्त लोकांनी यावं, नवीन लोकांनी यावं. हाऊ यू आर मेकिंग इट लाईक अ क्राईम? आणि हाही तुम्ही आंदोलनाला सुरुवात केली, म्हणजे सुजात आंबेडकरांचा प्रश्न मी पुन्हा एकदा विचारतो. त्यांचं सरळ म्हणणं आहे की अण्णा मोमेंट आहे म्हणून, त्याला काय वाटतं? कारण त्यांची ओपिनियन असू शकते. मी माझी मुवमेंट चालवतो, एवढे सगळे लोक आहेत, युवक आहेत, आणि मी जसं म्हणलं हे ऍक्सिडेंटली झालेलं आहे. ज्या दिवशी मी ते ट्विट केलं त्या दिवशी मी जॉबसाठी अप्लाय करत होतो अमेरिकेत. माझा काहीच प्लॅन नव्हता, काहीच इंटेन्शन नव्हतं. पण ज्या लोकांनी सपोर्ट केला त्याला 1-2 दिवसात, त्यानंतर मला रिअलाइज झालं की हा कुठे ना कुठे रोष आहे जनतेमध्ये, खास करून युवकांमध्ये, आणि ते काहीतरी सांगायला बघताय. दिस इज अ मेसेज. ते कुठं प्लॅन करून, जर मला प्लॅन करून करायचं असतं, जर मला इंटेन्शनली करायचं असलं असतं तर मी इंडियात असतो, अमेरिकेत जॉब्स नसतो अप्लाय करत बसलो. आंदोलनांच्या बाबतीत बाकीचे पण आंदोलन होतात, काँग्रेसचे आंदोलन होतात, एनएसयूआयचे आंदोलन होतात, पण या आंदोलनाचे रेड कार्पेट टाकलं जाते, सगळ्या परवानग्या सहज मिळत आहेत. दिल्लीत परवानगी मिळाली, पुण्यात पण मिळाली. हे एवढं रेड कार्पेटिंग असते, एवढं सहज आंदोलन करणं आजकाल बघायला मिळत नाही. सर सहज कुठं? आमचं अकाउंट बंद करण्यात आलंय, नॅशनल सिक्युरिटी थ्रेट म्हणलेलं आहे मला. हे सहज आहे सर? नाही, ज्या परवानग्या दिल्या जातात त्याच्यावरून परवानगी त्याच्यामुळे द्यावं लागली ना, कारण की त्यांना दिसतंय किती सपोर्ट आहे आता युवकांचा. हा सपोर्ट संशयिक आहे आणि त्याच्यावरून मोठे संशय निर्माण होतात. मुंबई पोलिसात तक्रार दिली आहे, संशयित आहेत सगळे. तुम्हाला काय वाटतं? कारण नाही, मी याच्यावर येतो, हे संशय कुठून निर्माण झाला. किरण रिजिजू जे आहेत आपले युनियन मिनिस्टर, त्यांनी एक ट्विट केलं की कॉक्रोच जनता पार्टीचे जे फॉलोअर्स आहेत ते 40 का 50% पाकिस्तानी आहेत. ठीक आहे, आता तुमच्या सगळ्यांना सांगतो कोणत्या पेजवर किती फॉलोअर्स असतात हे त्या ॲडमिनशिवाय कोणीच पाहू नाही शकत. त्याचा ॲक्सेस फक्त माझ्याकडे. आणि जेव्हा किरण रिजिजू यांनी ते ट्विट टाकलं त्याच्यावर मी स्क्रीन रेकॉर्डिंग टाकली आणि त्याच्यात मी दाखवलं 94.7% ऑफ द पीपल, द ऑडियन्स, द फॉलोअर्स ऑफ द कॉक्रोच जनता पार्टी आर फ्रॉम इंडिया. तर मला हे नाही कळत आहे की तुम्ही तुमच्या देशाच्या युवकांना पाकिस्तानी का म्हणताय? आज माझ्यासारख्या युवकाला ते पाकिस्तानी म्हणताय. वेदांत जो 17 वर्षाचा आहे, जिने सीबीएसईच्या पेपर घोटाळ्याचं जे काही आहे ते उघड केलं त्याला पाकिस्तानी म्हणताय. जे पत्रकार सरकारला प्रश्न विचारतात त्यांना पाकिस्तानी म्हणताय. मी पाकिस्तानी, सीबीएसईचे स्टुडंट्स पाकिस्तानी, पत्रकार पाकिस्तानी, तो भारतीय कोण? फक्त आयटी सेलवाले. काय चाललंय आपल्या देशात? भाजप या सगळ्यांना यंत्रणा उभी केली जाते तुमच्या विरोधात. जे सगळे किरण रिजिजू तुम्ही उदाहरण दिलं, ही सगळी यंत्रणा जी तयार केली जाते ते फक्त तुम्हाला आणि तरुणांना भारताला थांबवायला केली जाते. पाकिस्तानी म्हणायचं आणि थांबवायचं असं काही वाटतं तुम्हाला? अशा पद्धतीची फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे का? मला काय वाटतं फिल्डिंग लावायला पाहिजे ना. ती पेपर फुटी जी होती, पेपर लीक जी होती ना, त्याच्यासाठी फिल्डिंग लावा. आम्हाला हे सगळं करायची गरज नाही पडणार. जर पेपर लीक नसता झाला, जर 6 स्टुडंट्सनी आत्महत्या नसत्या केल्या
आणि त्यानंतर जर धर्मेंद्र प्रधानांनी जर रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन राजीनामा दिला असता, मला माझं अमेरिकेमधली लाईफ सोडून याची काही गरज नसती पडली. आय वॉज हॅपी देअर. मी तिथं सेटल झालो असतो. आता असीम सर बोलते. एक मिनिट थांबा, असीम सर, एक मिनिट सज्जाद भाई, एक मिनिट थांबा, एक मिनिट. आता मी एक दोन मुद्दे मांडतो, मग तुम्ही काय असेल तर प्रश्न विचारा. या प्रेस कॉन्फरन्ससाठी उपस्थित असलेले सगळे माध्यम प्रतिनिधी आणि साध्या वेशातले पोलीस सगळ्यांचं मी स्वागत करतो. मुख्यतः 2-3 मुद्दे मला फक्त सांगायचे आहे. एक तर जे फेक अकाउंटबद्दल अभिजितनी उत्तर दिलेलं आहे, पण एखादी संघटना एखादं आंदोलन करत असेल, एखादी चळवळ उभी राहत असेल, एखाद्या मागण्या सरकार विरुद्ध केल्या जात असेल, तर त्याच्यामध्ये आपले लोक घुसून त्यांना काहीतरी बडबड करायला लावून, फालतूचं बोलायला सांगून ते देशद्रोही आंदोलनं हे दाखवण्याचा प्रयत्न जसा होऊ शकतो, तसे काही अनावश्यक असलेले लोक सपोर्ट करण्यासाठी मुद्दाम घुसवले जाऊ शकतात. हा पण एक मुद्दा आहे.